हाँ आला फर्स्ट आ जाएंगे यहाँ से फोटो आ गया सब सगळ्यांना बातमी पोचली आता टाकत राहा आता त्याला खरंच आले रे कोणीच नव्हतं आधी टाक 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 अरे हो आहेत भरपूर आहे तिकडे आधी टाकले होते काळजी नको करू ते संपू दे त्यांचं तिला एवढं दिसतं का तरी पाण्यातलं ते करंट हवं टाकलंय ना घ्या आता इथे येणार बघ हायला खरंच बाबा कोणीच नव्हतं सगळे आले आधी कोणीच नव्हतं इकडे बघितलंच आई थांब शूटिंग हे करून काय शूटिंग करून घे झालो हायला खरंच कोणीच नव्हतं आणि सगळे आले पूर्ण एरिया रिकामा होता बाबा म्हणजे अक्षरशः टाकायच्या आधी कोणीही नव्हतं लांब लांबपर्यंत एक हा पक्षी दिसत एक सिगल दिसत नव्हती एक आल्यावर सगळे फॉलो करतात त्याला बाबा जितना डालेंगे इतनी उसको मजा आएंगी आपको मजा आएंगी बचने नहीं चाहेगा बच जाएंगे तो सब चले जाएंगे क्या हुआ तो तुला काय वाटलं मासे खायला आहे का ते माशांना खायला आहे तसं नाही बाबा पाण्याच्या आधी